का नाही दिसणार? ते मनाने गेलेलेच नव्हते, काही कारणामुळे गेले होते. आणि तेव्हा जर तुम्हाला आठवत असेल की मी प्रक्रियेच्या बाहेर होतो, मी लोकसभेला 2014मध्ये हरलो होतो, डिस्टर्ब होतो, म्हणून जरा नव्हतो, जिल्ह्याच्या कुठल्याही विषयात नव्हतो. तर तेव्हा ह्या सगळ्या हालचाली झाल्या आणि काही जवळची लोकं निघून गेली. आता सगळी जवळची लोकं तुम्ही माझ्याजवळ बघाल. मला आता कोण राहिलं नाही असं तुम्ही नावं सांगितली की हा राहिला तर राहील, पण बाकी सगळ्यांना, म्हणून मी सांगितलं, विश्वास वाटतो की शिवसेनेमध्ये मान सन्मान राखला जाईल, इथे कमी लेखलं जाणार नाही, आपली कामं होतील आणि जे आपण कामं घेऊन जाऊ त्यांना आदरपूर्वक त्यांना समोर फॉलोअप मिळेल. आणि आम्हाला जे एक मोठ्या माणसांना काय हवं असतं, वयाने मोठे असतील, कर्तृत्वाने, त्यांना काय हवं असतं, मान सन्मान हवा असतो. कोण पैसे मागायला तुमच्या घरात येतं आहे? कोणच नाही. आपण जर त्यांना विश्वास देऊ शकलो की साहेब तुमचा मान सन्मान राखला जाईल आणि त्यांना वाटायला पाहिजे की मान सन्मान राखला जाईल, राखला जातोय, तर लोक स्वतःहून येतात साहेब, काय करावं लागत नाही. मी त्यांच्या पाया पडतो, कारण का माझ्या वडिलांची सेवा केली आहे त्यांनी, राणेसाहेबांची सेवा केली, मी आजही त्यांच्या पाया पडतो. कारण का अशी लोकं मिळणार नाही. 25-25, 30-30 वर्ष ज्यांनी राणेसाहेबांना दिली, काय मिळवलं हे मला माहीत नाही, किंवा असं काय फार मोठं मिळवलं अशातला भाग नाही. पण इतकी वर्ष राणेसाहेबांबरोबर राहणं हे काय सोपं नाही. तुम्ही बघा, आज 5-5 वर्षाचं रोटेशन होतं आहे कार्यकर्त्यांचं, त्याच्यामध्ये ही लोकं 30-30 वर्ष राहिली. ह्या लोकांचा सन्मान नाही करायचा आपण, तो कोणाचा करायचा? ह्या लोकांना मान नाही द्यायचा, मग कोणाला द्यायचा? म्हणून मी त्यांचा खूप आदर करतो आणि आयुष्यभर आदर करत राहणार. कारण का ह्या लोकांमुळे आम्ही हे दिवस बघू शकलो. ते त्या वेळेला राणेसाहेबांबरोबर उभे राहिले, राणेसाहेबांना महाराष्ट्र फिरायची मोकळीक मिळाली, महाराष्ट्रामध्ये एक नाव नारायण राणेसाहेबांचं झालं, मुख्यमंत्री पदापर्यंत ह्या आमच्या जिल्ह्यातल्या लोकांनी, मतदारांनी नेलं. हे उपकारच आहेत ना. म्हणून मान सन्मान हा त्यांचा राखला जाणारच. हे आमच्या शिवसेनेमध्ये आमच्या साहेबांनी तसे संस्कारही दिलेले आहेत. शिंदे साहेबांनी तसं सांगितलं आहे, पहिलं ज्येष्ठांचा मान करा, त्यांना मान सन्मान द्या, हे आमच्या शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं, शिकवलेलं आहे. म्हणून तसं होणारच. आणि अजून चेहरे जे तुम्हाला वाटत आहेत ते 100% येणार.